नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये आज आपण मालवणी पद्धतीत हे सुकं चिकन बनवणार आहे। तर आता त्याला बघा कसं बनवायचं। मस्त मालवणी किचनमध्ये आज चिकन बनवणार आहे आणि हे चिकन मी तुम्हाला मालवणी पद्धतीत दाखवणार आहे आणि एकदम सुकं चिकन बनवायचं आहे आपल्याला। हे याच्यामध्ये पाण्याचा वापर नाही करणार आहे। ते सगळ्या मी या नरम फोडी घेतल्यात। याच्यामध्ये मी हडका होती ना ती साईडला काढून घेतलीत आणि फक्त या नरम फोडींचंच मी बनवणार आहे। आणि त्याच्यामध्ये आता मी हे लेग पीस पण टाकणार आहेत, कारण की माझ्या बहिणीला हे लेग पीस खूप आवडतात म्हणून। आणि मी कलेजी घेतली ती पण टाकणार। तर हे बघा, हे पूर्ण सुकं नरम फोडीच घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही। आणि ह्याला मी आता हे पाण्यात टाकून ठेवलं होतं। तर आता त्याला सुकं कसं बनवायचं ते तुम्हाला मी दाखवते। आता मी इथे एक कढई घेतली आहे आणि सुकं मटण बनवताना त्याला कढईमध्येच बनवा, कारण कढईमध्ये बनवतं ते चांगलं लागतं। तर तुम्ही पण त्याला कढईमध्येच बनवा। आणि त्यामध्ये मी आता हे तेल टाकणार आहे। सुकं मटण बनवता वेळी तेल जरा जास्तच लागतं, त्याच्यामुळे मी जास्त तेल घेतलं आहे। हे मोठे चमचे आहेत ना, ते मी 4 चमचे तेल घेणार आहे। आणि त्यात मी आता हा कांदा टाकणार आहे, बारीक चिरलेला एक कांदा घेतलाय तो। आणि त्याला आपण आता तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचंय। खरोखर हे सुकं चिकन जे आपण बनवणार आहे ते खूपच छान लागतं। आणि ह्याला याच्यामध्ये पाण्याचा वापर जरा पण नाही करायचा आहे। ह्याला फक्त आपल्याला वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे। तर आता मी एका खलबत्त्यामध्ये आलं, लसूण आणि मिरची कुटून घेतली आहे, जी बारीक अशी पेस्ट बनवून घेतली आहे। आता हा बघा, आपला कांदा शिजत आलाय। आता त्यामध्ये मी ही आलं लसूणची पेस्ट टाकणार आहे, जी आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेतली होती। तर आता हे बघा तर आता त्यामध्ये मी कढीपत्त्याची पानं जरा जास्तच टाकणार आहे। आणि आता आपण त्याला तेलामध्ये परतून घेऊया। कांदा आपल्या तेलामध्ये व्यवस्थित फ्राय झाला पाहिजे। त्यात आता मी हा 1 चमचा मीठ टाकणार आहे। मीठ टाकल्यामुळे आपला कांदा पण लवकर शिजतो आणि आला लसूणची पेस्ट आहे ती आपल्या टोपाला चिटकत नाही, म्हणून त्याच्यामध्ये मिठाचा वापर केला आहे। आणि आता त्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आपला कांदा करपला नाही पाहिजे, फक्त असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे। त्यामध्ये मी 1 चमचा हळद टाकते, 1 चमचा धना पावडर आणि त्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। मी इथे गॅसची फ्लेम स्लोच ठेवली आहे, कारण की ते आपले मसाले टाकणार आहेत, त्यात करपले नाही पाहिजे म्हणून। तर आता त्यामध्ये मी हे 2 चमचे मोठे मालवणी मसाला टाकणार आहे। आणि या मसाल्यामध्ये मी पहिलाच गरम मसाल्याचा वापर केला होता। सगळे गरम मसाले ह्या मसाल्यामध्ये आहेत, त्यामुळे मी त्याच्यामध्ये आता कुठचाही गरम मसाला टाकणार नाही आहे। आणि हा मसाला मी कसा बनवला तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन तिथे बघू शकता। तर आता या मसाल्याला आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। इथे गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे, कारण की आपला मसाला करपला नाही पाहिजे। त्यात आता मी हे चिकन टाकणार आहे। सगळे चिकनचे पीसेस आपण त्यामध्ये टाकायचे। आता हे बघा, माझं सगळं चिकन टाकून झालंय त्यामध्ये। आता ह्याला मी त्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करते। आणि या चिकनला आपल्याला स्लो गॅसवरतीच अर्धा ते पाऊण तास शिजवून घ्यायचं आहे। तर आता हे बघा, त्या चिकनला व्यवस्थित सगळे मसाले लागले पाहिजे, म्हणून आपण त्याला व्यवस्थित परतून घेऊया। हे बघा, याचा कलर पण खूप छान आलाय। आपला मसाला जसा लाल बनला होता तसं त्याचा कलर पण व्यवस्थित आलाय। आणि आता हे चिकन जे आपण सुकं बनवणार आहे त्याला तुम्ही भाकरीसोबत पण खाऊ शकता आणि भाकरीसोबत हे खूपच छान लागतं। तर आता याच्यावरती मी एक झाकण ठेवणार आहे, कारण की ते वाफेने व्यवस्थित चांगलं शिजतं। आणि आपल्याला याला 10-10 मिनिटांनी चेक करायचं आहे की ते बरोबर शिजलं आहे की नाही। आणि मी इथे गॅसचा फ्लेम स्लोच ठेवला आहे। 10 मिनिटं परत झाली आहे आणि हे बघा, आपलं चिकन मस्तपैकी शिजते आहे। इथे त्याचा वास खूपच छान येतोय, खुशबू येतोय याला। हे बघा, आपलं चिकन शिजत आलंय। हे बघा, याच्यामध्ये मी एक लेग पीस टाकलेला आणि त्याचं हे बघा इथे निघालंय, म्हणजे आपलं हे चिकन शिजत आलंय। मी याच्यामध्ये जरा पण पाण्याचा वापर नाही केलाय, त्याला असंच वाफेवरती शिजवून घेतलंय। आता त्यामध्ये मी एक कांदा खोबऱ्याचा वाटप टाकणार आहे। आणि हे वाटप मी कसं बनवलं त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही तिथे जाऊन त्याला बघू शकता। कांदा खोबऱ्याचा वाटप आपल्याला जास्त नाही टाकायचं आहे, फक्त हा 1च चमचा मी त्यामध्ये टाकणार आहे, कारण मी हे चिकन सुकं बनवते म्हणून त्याच्यामध्ये मी कमी वाटपाचा वापर केला आहे। आणि त्याला आता आपण मिक्स करून घेऊया। आता हे बघा, त्याला परत मी व्यवस्थित ढवळून घेतलंय आणि आता परत ह्याला मी असंच 10 मिनिटं शिजत ठेवणार आहे। इथे बघा, मी गॅसची फ्लेम एकदम स्लोच ठेवली आहे, तसंच आपल्याला त्याला शिजवून घ्यायचं। त्यात अर्धा चमचा हा गरम मसाल्याचा टाकणार आहे आणि 1 चमचा ही कसुरी मेथी आपण त्यामध्ये टाकणार आहे।
आता आपल्याला ह्याला जास्त ढवळत बसायचं नाही आहे, कारण की आपलं हे चिकन शिजलं आहे. आता हे तुम्ही बघू शकता, आपलं हे चिकन तयार आहे. याच्यामध्ये मी पाण्याचा जरा पण वापर नाही केला आहे आणि तरी पण हे आपलं चिकन मस्तपैकी व्यवस्थित शिजलं आहे आणि याची टेस्ट पण खूपच चांगली आली आहे. बघा आपले सुकं चिकन तयार आहे. तर आता याला मी एका सर्विंग प्लेटमध्ये काढते. तर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.